हॅलो फ्रेंड्स, गुड मॉर्निंग. स्वागत आहे तुमचं प्रज्ञा सुयोग माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. कसे आहात तुम्ही सगळे? आय होप की तुम्ही सगळे मजेतच असणार. आज आहे शनिवार, पाऊस सुद्धा थांबलेला आहे आणि मला जायचंय आपल्या परसबागेत. वालीच्या शेंगा आल्या त्या काढण्यासाठी. आज त्याची भाजी बनवायची. ह्या बघा केवढ्या मोठ्या मोठ्या झाल्यात. अगदी छोट्या पण आहेत, पण सर्वात आधी ना मी मोठ्याच काढून घेते, कारण की बघूया आधी मोठ्या काढून कितपत होते, कारण आम्हाला दोघांनाच भाजी हवे. तर मी काही जास्त काढणार नाहीत, आणि ज्या छोट्या आहेत त्या आपल्याला नंतरला होतील. आतमध्ये पण आहेत. पूर्ण राऊंड अशी मी फिरते की मोठ्या मोठ्या आधी कुठे आहेत त्या काढून घेते, नाहीतर मोठ्या राहतील साईडला आणि जून होतील त्या. मी छोट्या काढून घेईन सर्वात आधी. आणि आपला एक सबस्क्रायबर ताई आहेत, अर्चना परब, म्हणजे जे आपल्याला नेहमी चांगला चांगला सल्ला देतातच. तर त्यांनी सांगितलं ना की चवळीच्या शेंगांची जी पानं असतात ना, त्याची कोवळी पानं असतात ना, त्याची पण भाजी चांगली लागते. हा, तर अजून काय आपण ट्राय नाही केली तशी, म्हणजे मी कधी ऐकलं पण नव्हतं ना, पण त्यांनी सांगितले तर असेल, कारण त्यांना पण माहितच असेल ना. बघूया आपण. खाली खाली आहेत बघा, त्या काढून घेते. ही जी आहे ना ती मी ठेवून देणार आहे, काढणार नाही, कारण आपल्याला ना बियाणांसाठी उपयोगी होईल पुढच्या वेळेस रुजत घालायला. त्यामुळे ही एकच साईडला राहू दे. जर माकडं नाही आले तर राहतील, नाहीतर जाईल, है ना. ठीक आहे, खाऊन टाकते वाटलं. ही काढते. एक दोन बस झाल्या बियाणांसाठी ना. 2 बस झाल्या, खूप झाल्या. ह्या अजून बारीक आहेत, म्हणजे आताशा येत आहेत, कोवळ्या आहेत अगदी. तर त्या आपण नंतर काढू. आतापुरती आम्हाला एवढी भाजी भात झाली 2 टायमाला. कांदा टोमॅटो येईलच ना याच्यामध्ये. तर आता माझं सर्व काम झालंय, फक्त भाजी बनवायची बाकी आहे. ती मी नंतर करेनच. आणि ना सुयोगनी हे सकाळी चिबूड आणि हे काय बोलतात त्याला, तवसा, त्याची वेल आणली. हे बघा, तर ती आता आम्ही लावणार आहोत. कुठे लावायची पण आपण? कुठे लावायची जागा अजून आपल्याला कन्फर्म करायची. जागाच नाही, कमी पडते जागा आम्हाला सगळ्या गोष्टी करायला. पण बघूया. आणि तिकडे ना एक मिरचीचं पण आलंय, दाखवते चला. जेवढं दाखवू ना तेवढं कमीच आहे, असं दाखवावं असं वाटतं सारखं सारखं. हे बघा, म्हणजे ह्या वांग्याच्या ह्याच्यामध्येच आलंय मिरचीचं, तर ते काढून आता आम्ही तिकडे मिरचीच्या बाजूला लावणार आहे. त्याला मिरची पण आली. आणि मला ना काल हे कटिंग करत होती ना मी, पानं खालची जी आपली खराब झालेली वगैरे असतात ती आणि एक्स्ट्रा असतात ती, तर तेव्हा मला हे दिसलंच नाही, है ना. आणि मी काढून टाकत होती. नंतर सुयोग, सुयोग बोलले की तशी अजून मला कशी ओळख नाहीये ना पानांची वगैरे, आणि ही मिरची मेन दिसली नाही मला, तर काढणार आहे आम्ही, ती लावणार आहे. आणि हे भोपळ्याचं वेल खाली येते ना, तर ती आम्ही आता ह्याच्यावर चढवणार आहे, मांडवावर. कारण खाली नको, कारण एक फुल आलं होतं आणि तो ते बघा तिकडे आहे वाटतं, कालचं आहे. आणि आधीच वाटतं काहीतरी कोंबड्यानी वगैरे काहीतरी तोडलं वाटतं ना, म्हणून आम्ही वरतीच चढवणार आहे. कारण रिस्क नको, एवढं सगळं मेहनत करायची आणि कोंबड्या त्याची वाट लावणार. चिबूड आणि काकडीचं म्हणजे तवशाचं वेल ना मला कधीपासून हवं होतं. त्यासाठी मी 2 संडे मार्केटला गेली मुद्दामून, जरी मला काही घ्यायचं नव्हतं तरी सुद्धा, कारण की त्या बायका बसतात तिकडे आणि नेमका पाऊसच नव्हता. एक वेळेला पाऊस थोडा थोडा होता, पण त्या बसल्या नव्हत्या. आणि माझी खूप इच्छा होती की मला चिबूड आणि काय बोलतात तवसाची वेल लावायची. पण आज सुयोग डेअरीत गेले होते, तर सुयोगचे मित्र आहेत, त्यांची आई ती पण डेअरीत जाते, तर तिने ना स्वतःहूनच बोलली समोरून की चिबूडचं आणि तवशाचं वेल मी तुला देते लावायला. म्हणजे इच्छा असेल ना तर सर्व काय मिळतं आपल्याला, असं आहे. आणि खूप दिवस मी यांना बोलत होती, चला चला, काय घ्यायचं नव्हतं तरी मार्केटमध्ये, चला. पण आता झालेलं, आता आपल्याला घ्यायची गरज नाही ना वेलमती, नको ना. आता मग आपण काहीतरी दुसरं बघू.
रोप. मला आता त्याची ती दुसरी वांग्याची रोपं आणायची आणि हा, आता ही वांग्यांची वांगी आहेत, ती आपल्या कशा लांबड्या आहेत ना, तर आपल्याला कुठली त्याची छोटी ना, ज्याचं भरीत वगैरे आपण बनवतो ना, ती काय बोलतात त्याला, काटेरी वांगी बोलतात हा, किंवा गावठी काटेरी. वांगी असं बोलतात त्याला. तर ती एक बघायची आहे, जास्त नाही, एखादंच रोप. आणि शिमला मिरचीचं ना, हा, शिमला मिरची. तर शिमला मिरचीचं आमच्या इथे गावातच एक जण देतात शिमला मिरचीचं. दाभोळकर म्हणून आहेत. तर त्यांना हे बोलले की शिमला मिरचीचं आहे माझ्याकडे, तर ते घेताना आम्ही दाखवू जर त्यांच्याकडे असेल अवेलेबल आता तर. आणि कुठे जर तेंडलीचं वेल मिळालं तर बरं आहे, पण आम्हाला ते मिळत नाहीये ना, तेंडलीचं मिळत नाहीये. पण ते सुद्धा भेटलं तर ते पण आम्ही लावणार आहोत. असं किती लावलं तरी कमीच आहे, असं वाटतं की अजून हे लावावं ते लावावं, फक्त जागा कमी पडते आमच्याकडे. ह्या मॅडम झोपल्या होत्या. हा, पडवळचा वेल ना, इथे आला हो खाली. हा, वेली ना आपल्या खूप ग्रोथ करतायत ना, त्यामुळे ना त्या मांडव कमी पडलाय ना ऍक्च्युली. मांडव कमी नाही, मग खूप हे झालं, जास्त आलीये, जास्त म्हणजे ग्रोथ चांगला झालाय. मांडव का काय कमी आहे. हो, आणि काल आम्ही ना इथे सर्व शेणखत टाकलं याच्यामध्ये, कारण हा व्हिडिओच्या आदल्या दिवशी आपला व्हिडिओ आला नाही, तर त्यासाठीच आम्ही ही सगळी कामं करत होतो, शेणखत वगैरे टाकायचं. त्यामुळे मी व्हिडिओ काय बनवत बसली नाही. आणि पडवळ बघा धरायला लागलेत आता, एक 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 कुठे कुठे दिसत आहेत, म्हणजे आहेत आतमध्ये तसे, पण पटकन अशी नजरेच दिसत नाही. आता हा दिसला मला म्हणून मग तुम्हाला दाखवलं. दोडका वगैरे पण छोटे छोटे एकदम एवढेच आलेत, पण ते काय होतं ना, पक्षी सर्व खाऊन टाकतात, म्हणजे पुढचे जे शेंडेच तोडतात. तर ठीक आहे, असो, पक्षी खाऊन जे उरेल ते आपलं सगळं असं म्हणायचं. कारण आता त्यांना सुद्धा बाहेर खाण्यासारखं काय असतं, ह्याच गोष्टी असतात. त्यामुळे कारण मी प्रत्येक वेळेला बघायला जाते ना, तर ते वरचे ना शेंडे तुटलेलेच असतात. आणि हळदीच्या बाजूला इकडे जे गवत आलंय ते पण टासायचं आहे. इथे थोडंसं सुयोगने टासलंय, मेन म्हणजे गटार केलं इकडे. पाणी एवढं फोर्सनी येतं ना की सगळीकडे पसरतं आणि पूर्ण चिखल चिखल होते, म्हणून एक जागा करतात पाणी जाण्यासाठी. तर हे पाणी सगळं हे बघा इथून असं बाहेर जातं. इकडे आता आम्ही ना माती टाकून घेतोय, आणि करंद्याची वेल पण आता ना खूप मोठी उंच जाते, तर शिरी सुद्धा आम्हाला उंच लावायला लागणार आहे. आणि इथे सगळे आलेत पानं. जिथे जिथे शेणखत टाकलंय ना, तिथे तिथे आम्ही सगळीकडे आता वरून माती टाकणार आहे, कारण की नाही तर कोंबड्या सगळ्या शेणखतामध्ये नाचत बसतात. आणि त्याची जी मुळं आहेत ना, ती पण आता वरती यायला लागले सगळ्याची, म्हणून पण माती टाकायची. ही बघा खालून सगळी अशी मुळं वर येता कामा नये, मग त्यावरती माती टाकत जायचं. तर चला, व्हिडिओ आता नंतर चालू करते, आणि काय काय कामं केले ते दाखवते तुम्हाला, कारण एका हाताने काम एका हाताने व्हिडिओ शूट करायला जमणार नाही. तू पण येतेस मदत करायला? ये, बोकू सारखी मदत करते. ये, हे बघा. मगासपासून काम करता करता 4 वेळा थांबलेलो आहे, कारण पावसाची एवढी मोठी सर येते. त्याच्यात माऊनी, बोकूचंच नाव येते, माऊने माझा फोन खालीच पाडला या पायरीवरनं. इथे खळ्यात जे गवत वाढलंय थोडं थोडं ते काढून टाकते सर्व त्या गमेल्यामध्ये, म्हणजे जास्त वाढायला नको.
कारण ती तिकडे सुद्धा खोदकाम करतात, तर ते मला काय तेवढं जमणार नाही. म्हणून म्हटलं इथे थोडंफार काय आहे ते काढून टाकूया. बाहेरचं काम आवरून आता मी भाजी करते. तर भाजी इथे स्वच्छ धुवून चिरून ठेवली आहे आणि त्याला लागणारं साहित्य इथे कांदा, टोमॅटो, मिरची, कोथिंबीर आणि कढीपत्ता. आज मिरचीमध्ये बनवणार आहे भाजी. आणि इकडे प्रज्ञाने वेल लावून घेतले, जे आम्ही आणले होते सकाळी. इकडे चिबूडचे लावले चिबूड आणि तिथे तवसा. आणि इकडे तवसा लावलाय बघा. आणि आता ह्याला आपल्याला शिरी पण लगेच लावावी लागणार आहे. तिकडे सुयोग चिबूड आणि काकडीच्या वेलीला शिरी लावतात. शिरी लावणं गरजेचं आहे, कारण की कोंबड्या वगैरे बाहेर असल्या ना तर त्या सगळा वेल खाऊन टाकतील. आलीच्या शेंगांची भाजी. आम्ही आता जेवायला बसलोय. बाहेरची सगळी कामं उरकून 2:45 झाले जेवायला. आज बराच उशीर झालाय. तर या तुम्ही पण आमच्यासोबत जेवायला. आणि वालीच्या शेंगाच्या भाजी कशी बनवली ते काय मी डिटेल्स दाखवलं नाही, हे माझ्या शॉर्ट व्हिडिओमध्ये आहे. इकडे बकऱ्या सोडल्यात चरायला. सकाळी व्यवस्थित चरून नाही आल्या, पाऊस आला म्हणून लगेच आतमध्ये पळाल्या त्या अर्धा तासामध्ये, म्हणून आता सोडलंय त्यांना. आलं आहे माझ्याकडे मोड आलेलं, आणि ते पण आता मी ना जरा एका ठिकाणी लावून घेते. बघूया कसं काय होते. बकऱ्यांना राखते मी इकडे. नुसत्या ओरडत होत्या. सकाळी चरायला सोडलं तर नाही, अर्धा तासात त्या आतमध्ये आल्यात. आज 5 मिनिटं पण मला पडायला मिळालं नाही असं पाठ टेकायला. जरा वेळ टेकली तर 4चा अलाराम वाजला आणि उठावंच लागलं, कारण दूध काढायचं टायमिंग झालंय. पण मी आता इकडे ह्यांना बघते, कारण ह्यांना संध्याकाळचं आम्ही सोडत नाही, फक्त सकाळचं सोडतो आणि त्या व्यवस्थित चरून येतात. पण आज पावसामुळे त्या लवकर आल्या, त्यामुळे एवढ्या बोंबटत होत्या, मग लवकरच सोडून टाकलं. लक्ष नसलं ना की आतमध्ये येतात. आता पण आतमध्ये आली पटकन, म्हणून मी आता छत्री घेऊन बाहेरच आले. राहू दे, भिजायला झालं तरी काय हरकत नाही, पण ह्यांना बघायला लागेल, नाहीतर आमची एवढी सगळी मागे केलेली मेहनत फुकट जाईल. इथे मी कोथिंबीर लावली होती, म्हणजे धणे पेरले होते, पण ते काय उगवून आलेले नाही आहेत, कारण पावसाने सर्व झोडपून काढले. अजिबात नाही आले. आता ह्याच्यातच मी आलं रुजत घालणार आहे. आणि इथे आहेत टोमॅटोचं रोप. इथे बाजूला जे मिरचीचं लावलं होतं ते सगळं गेलेलं आहे, कारण पाऊस खूप होता मध्यंतरी. पुन्हा मिरच्या लागलेल्या आहेत. तशी मिरचीची रोपं आहेत ह्याच्यामध्ये. बकऱ्या पण आत्ताच आल्यात आतमध्ये. 5 वाजलेत आणि 4 वाजल्यापासून 5 वाजेपर्यंत एवढा पाऊस आहे बाहेर. त्या बकऱ्या तर स्वतः भिजल्याच, मी पण त्यांना राखता राखता सगळी भिजली. दूध पण काढून झालंय आणि बाहेर सोडणार आता त्यांना. वारा आहे बाहेर, वारा पाऊस. हिला पण सोडणार, ही तर उशिरा आली ना. ही ना, ही लेट आली आहे. आपण जेवायच्या टायमाला होती ही. हा, मग 3 वाजलेले तेव्हा. 3च्या आधी आली, मग सोडायला लागेल ना. तिला पण सोडणार, फक्त मधलीला नाही सोडणार, डॉलीला. आणि धुरी पण केली. आपल्याला ना सबस्क्रायबरांनी सांगितलंय की गायींविषयी व्हिडिओ बनवा. तर बनवायची आहे, पण कसं वेळात वेळ काढून बनवायला लागेल. मध्ये दुसरी कोणती कामं नको, कारण सगळं जर तुम्हाला डिटेल्स द्यायची असेल तर त्यांचं खाणं पिणं वगैरे, तर ती व्हिडिओ पण आपली लवकरच येईल. सगळ्यांविषयीच आम्ही सांगू माहिती तुम्हाला. पाऊस काय थांबतच नाही आहे आणि त्यात लाईटसुद्धा गेला आहे. कुकरला मी ठेवले मके उकडत, कारण बाहेर पाऊस पडतोय, तर म्हटलं मका खाऊया गरमागरम. आणि जे तुम्हाला आलं दाखवलं होतं ते रुजत घालायचं माझं राहून गेलं, म्हणजे पाऊस आहे त्यामुळे मला आता भिजायचं नाही आहे. तासभर झाला बकऱ्या चरवत होती तेव्हा मी भिजली आहे, तर आता मी कधी एकदाची फ्रेश होते असं मला झालंय. वाड्यातली कामं वगैरे झाली की मी फ्रेश होणार. आणि आता लाईट कधी येईल काय येईल माहिती नाही. जर लाईट नाही आली तर व्हिडिओ एंड करायचा आपला राहून जाईल, कारण आतमध्ये सगळं काळोख होऊन जाईल. तर व्हिडिओ मी आता इथेच एंड करते. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला आपल्या जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल
ज्यांनी अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी बाजूचं बेल आयकॉनवरती ऑलवर क्लिक करून चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया आता आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.